नमस्कार काव्यरसिको. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मालवणी कविता घेऊया. थोडी विनोदी, वास्तववादी. तुम्हाला ही कविता ऐकल्यावर तुमच्या आजूबाजूचा कोणतरी नेता आठवेल, काही सांगता येत नाही. तो आठवला तर मग कमेंटमध्ये नक्की लिहा. कवितेचे शीर्षक आहे इजग्याचो झालो विजयराव. मालवणी कविता आहे. इजग्याचो झालो विजयराव. बहुतेक सगळ्या भागात, पण मालवण प्रांतात खूप आहे. सरोजनी नाव असलं तर सरू, विजय नाव असलं तर इजग्या, अशी नावं घ्यायची पद्धत असते. तर विजय नाव आहे, त्याला इजग्या म्हणतात. मग त्याचा इजग्याचा विजयराव होतो. ते इजग्या ते विजयराव हा जो बदल घडतोय तो सांगणारी कविता आहे, मालवणी कविता. ऐका. इजग्याचो झालो विजयराव. आपल्या पाठी माणसा होई चार. आपल्या पाठी माणसा होई चार म्हणजे आपल्या बरोबर चार माणसं नेहमी वावराक होई. आपल्या पाठी माणसा होई चार, त्याच्यासाठी करू होया काहीतरी व्यापार. त्याच्यासाठी करू होयो काहीतरी व्यापार. माणसाशी जमत नाही ना हातात पैसा असल्याशिवाय. पैसा पाहिजे, पद पाहिजे. आपल्या पाठी माणसा होई चार, त्याच्यासाठी काहीतरी करू होय व्यापार. आपलो जन्म असोच जाता नाही बेकार. आपलो जन्म असोच जाता नाही बेकार. इजग्याच्या मनात होई एकच विचार. इजग्याच्या मनात तो एकच विचार. इजगो तसो हर उन्नरी लय. इजगो तसो हर उन्नरी लय. काहीतरी करीत जायथय. काहीतरी करीच जायथय. पण तो जा जा काम करीत त्याच्यात. पण तो जा जा काम करीत त्याच्यात त्याका कधी यश नाही आहे. त्याका कधी यश नाही आहे. कामं तशी बरीच केल्यान. कामा तशी बरीच केल्यान. धंदो उद्योग करूक मागल्यान. त्याने काय करूक नाही असं नाही. कामं तशी बरीच केल्यान. धंदो उद्योग करून बघल्यान. जम खैच बसा नाही तेव्हा. जम खै बसा नाही तेव्हाच मग राजकारणात जाऊ तो विचार केल्यान. खयच जम बसा नाही तेव्हा मग राजकारणात जाऊ तो विचार केल्यान. रवलो 10 वर्ष नेत्यांच्या पाठीपाठी. रवलो 10 वर्ष नेत्यांच्या पाठीपाठी. खूप लोकांची कामं केल्यान प्रसिद्धीसाठी. रवलो 10 वर्ष नेत्यांच्या पाठीपाठी. खूप लोकांची कामं केल्यान प्रसिद्धीसाठी. कामा बघून पक्षाने विचार केल्यान उमेदवारीसाठी. कामा बघून पक्षाने विचार केल्यान उमेदवारीसाठी. आणि निवडा निलो तो मतांची आघाडी घेऊन मोठी. निवडा निलो तो इजगो निवडा निलो तो मतांची आघाडी घेऊन मोठी. इजग्याचो आता झालो पार विजयराव. निवडा नेल्यावर आता नेता झाला ना. इजग्याचं झालो आता पार विजयराव. राजकारणात झालं त्याचं मोठा नाव. इजग्याचं झालो आता पार विजयराव. राजकारणात झालं त्याचा मोठा नाव. इजग्याक वाटा आपल्या बाजूक माणसा होई चार. तेव्हा इजग्याक वाटा आपल्या बाजूक, आजूबाजूक आपल्या पाठी. इजग्याक वाटा आपल्या बाजूक माणसा होई चार. आता त्याच्या भोवती माणसा हजार. आता त्याच्या सभोवती माणसा हजार. तर असो यो इजग्यापासून विजयरावपर्यंत प्रवास. तो तुमका आवडलो, पटलो, तुमका कोण आणखी तुमच्यातलो इजगो आठवलो जवळचो, तर कवितेला लाईक करा, कमेंट करा. आपल्या मित्रमंडळींना आपताना शेअर करा कविता. चॅनलला कोण नवीन असेल तर जुन्याचा कोणाचा राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर अवश्य करा. आता आपण परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.